आर्यन बर्डे 2 मिनिट 5 मिनिट. प्रथम सर्वांना जय शिवराय. अरे आपण शिवरायांचे मावले ना, आवाज कुठे गेला? जय शिवराय. आपल्या सर्वांनाच माहिती आहे आपण इथे कशासाठी जमलोत, शिवराज्याभिषेक सोहळा. पण त्याआधी 2 मिनिटातच मी सांगतो, आपल्या सर्वांना माहिती आहे महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. पण अफजल खानाचा कोथळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली. पण या 2 मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं. किती? तब्बल 1 वर्ष. कसं केलं सांगतो. नियोजन बघा महाराजांचं. भेट ठरली. कधी ठरली? 10 नोव्हेंबर 1659. कुठे ठरली? प्रतापगडच्या पायथ्याला. सोबत कोण घेतला? तानाजी, बाजी, असाजी, कोंडाजी, कुडतोजी. चला सगळेच जाऊन भेटू. नाही, इथे तानाजी नाही घेतला, बाजी नाही घेतला, सुरेश नाही घेतला. कोण घेतला? जीवा माळाला. का? दानपाटा फिरवतो. अहो पण तोच का? समोर सय्यद बंडा आहे ना, त्याच्याशी झुंजायचा तर हवा फक्त जीवा. सोबत घेतला संभाजी कावजी कोंढालकर. का? धिप्पाड्या हत्तीसारखा. अहो पण तोच का? अफजल खान पण तसाच आहे. आखाड्यात पैलवान उतरवायचे असतील तर एकाच गाठाचे असले पाहिजे, तेव्हा कुठे कुस्ती रमते. भेटीचा वक्त ठरला. किती? 12:35 पण 12:35 का? कारण सूर्य बरोबर डोक्यावर येतो. आता सूर्य डोक्यावरच का? कारण राजेगडावरून निघाले की त्या खानाच्या छावणीच्या हालचाली स्पष्ट दिसावी. पण जर खानाने राजांकडे बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात घुसावी. वक्त ठरला 12:35. बरोबर 12:30 वाजता निघाले राजे. आणि 12:30 वाजता निघाले राजे खानाच्या छावणीच्या बाहेर. बरोबर दुपारी 2 वाजता पोहोचले. आणि दुपारी 2 वाजता खानाला वर्दी मिळाली की शिवाजी राजे येतात. तसा खान उठून उभा राहिला. समोर पाहिलं 5-5.5 उंचीचे देखणे रुबाबदार राजे शिवाजी आस्ते कदम येताना दिसले. तसा खानानं वकिलाला विचारलं की हे शिवाजी. वकिलाला मान डोरावली. खान 2 पावलं पुढे झाला. भाऊ पहिला आवले. आव शिवाजी राजे. राजे गालाभेटीसाठी पुढे आले. खानाच्या मिठीत गेले. खानाचे भाऊ राजांच्या पाठीवर पडले. दापाला जोर वाढला. मिठी आवडली गेली. राजे गुदमारले. त्या चुली खानाची कट्या राजांच्या मस्तकावरून निसटली. दगा जाणवला. वाघ नके निघाली. खुपसली खानाच्या पोटात. दगा करत कान करडला. कोतला बाहेर पडला. बेसावत राजांवर सय्यद बंडा धावला. कृष्णाजीची तलवार निसटली आणि राजे गाफील झाले. त्याच वेळी सय्यद बंडाचा दानपट्टा राजांच्या गर्दनीवर चालणार तितक्यात जीवा महाराजाच्या दानपट्ट्याने सय्यद बंडाचा हात वरच्यावर छाटला. आणि त्याच पुटपुटला होता जीवा, म्हणून वाचला शिवा. इथे आपण 1 मिनिट जीवा माळाला 1 सेकंद उशीर करते तर जीवा माळाच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात छाटला जाण्याऐवजी सय्यद बंडाच्या दानपट्ट्यानं राजांचं मस्तक छाटलं गेलं असतं. आणि मग कळतं आम्हाला की नियोजन हे किती महत्वाचं आहे. आता हा एवढा मोठा शिवराज्याभिषेक सोहळा, अहो या आयोजकांनी किती मोठं नियोजन केलं असेल, किती वर्षभर अगोदर नियोजन केलं असेल. यालाच म्हणतात खरी मॅनेजमेंट. शिवाजी राजांना म्हणत नाही शिवाजी तर मॅनेजमेंट गुरु. अहो शिवराज्याभिषेक सोहळा सुरू झाला. राजांचं सुवर्ण 32 मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन सजवलेलं होतं. राजाने पहिल्या पायरीवरती पाय ठेवला आणि राजांना चटकन आठवण झाली. राजे आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजी मालुसरे. महाराजांनी दुसऱ्या पायरीवरती पाय ठेवला आणि महाराजांना चटकन आठवण झाली. राजे माझ्यासारखे शिवा काशीदाचे अनेक जन्माला येतील पण तुमच्यासारखा शिवाजी राजा होणे नाही. राजे तुम्ही दुसऱ्या पालखीत बसा, मी या पालखीत बसतो शिवा काशीत. आणि महाराजांनी तिसऱ्या पायरीवरती पाय ठेवला आणि महाराजांना चटकन आठवण झाली. राजे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि महाराज म्हणाले गड्यांनो आज तुमच्या मुलेच मी या सुवर्ण सिंहासनाचा भागीदार आहे. आज या सोहळ्याला तुम्ही पाहिजे होते. आणि राजे सिंहासनावर आरूढ झाले. आणि त्या क्षणी एका कुठल्या तरी जागेवरती कविभूषण उभा होता आणि तो आपल्या राजाबद्दल म्हणतो इंद्रजी मी जंब पर वाडवासू वांब पर रावण सर जंब पर रघुकुल राजे कौन बारी बहा पर संबुरती ना पर जोस सभा पर राम दिगराज गावद्रुम दंड पर चिता मृगुंड पर भूषण मी तुंड पर जैसे मुगराज तेजतम हंस पर कन्नजी मी कंस पर सोमनच हंस पर शिवराजे शिवराजे. आणि तसंच पुढे म्हणतो साजेच्या तुरंग बीर रंग में तुरंग चढी सरजा शिवाजी जंग जितना चलते भूषण बनत नाद बियादना करगते नदी नद मद गै रण किरलते हेला पहिले खेळला पहिले खल कमी गायला गेला गजन की टायला पहिले सैला उचलते ताराचो ताराणी दुरी दारा में लगते मी तारा पारा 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 वारा यो हालते. आणि मग जयघोष होतो. सर्वांनी जोरदार साथ द्या. आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज
की गो माता की जय भवानी ओम नमो पार्वती पते शिव हर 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 आज मला इथे 2 मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून